Hello friends, welcome to Root Care Raju channel. Friends, today we are going to learn about Standard 5 Subject English, Unit 5 and page number 78. Today's topic is a fantastic poem, Where Go the Boats. Boats म्हणजे होड्या किंवा छोट्या जहाज या कुठे जातात या चित्रावरून लक्षात येईल. The first instruction is given here. Listen carefully and read with me. लक्ष देऊन ऐका आणि माझ्या बरोबर वाचा. फ्रेंड्स, इट्स रिदम इज व्हेरी मेलोडियस. आपल्याला अतिशय सुंदर अशा चालीवर ही कविता म्हणायची आहे. तर अगोदर आपण कविता गाऊया. डार्क ब्राउन इज द रिव्हर, गोल्डन इज द सॅन्ड, इट फ्लोज अलॉंग फॉरएव्हर with trees on either hand. Dark brown is the river, golden is the sand, it flows along forever with trees on either hand. Green leaves are floating, castles of the foam, boats of mine are boating, where will all come home. On goes the river and out past the mill, away down the valley, away down the hill, away down the river 100 miles or more. All the little children shall bring my boats ashore. All the little children shall bring my boats ashore. Dark brown is the river, golden is the sand, it flows along forever with trees on either hand. मित्रांनो, या सुंदरशा चालीवर तुम्ही कविता म्हणायची आहे. नक्कीच तुम्हाला कविता आवडलेली असेल. आपण परत एकदा म्हणूया, तुम्हाला हा रिदम चांगल्या प्रकारे लक्षात येईल. डार्क ब्राउन इज द रिव्हर, गोल्डन इज द सॅन्ड, इट फ्लोज अलॉंग फॉरएव्हर विथ ट्रीज ऑन आयदर हँड. ग्रीन लीव्स आर फ्लोटिंग, castles of the foam, boats of mine are boating, where will all come home. On goes the river and out past the mill, away down the valley, away down the hill, away down the river 100 miles or more. All the little children shall bring my boats ashore. All the little children shall bring my boats ashore. In the first stanza म्हणजे कवितेच्या पहिल्याच उतार्यामध्ये कवी आपल्याला सांगतात, डार्क ब्राउन इज द रिव्हर, गोल्डन इज द सॅन्ड. म्हणजेच गडद तपकिरी रंगाची ही नदी आहे वाहणारी आणि सोनेरी रंगाची वाळू त्याच्या बाजूला पसरलेली आहे. इट फ्लोज अलॉंग फॉरएव्हर, ही नदी सतत नेहमी वाहत राहते. विथ ट्रीज ऑन आयदर हँड, या नदीच्या दोन्ही बाजूला झाडे आहेत आणि या झाडांच्या मधून ही नदी सतत वाहत राहते. या कवितेमध्ये आपल्याला समोर जे चित्र दिसत आहे त्या चित्रात एक मुलगा कागदाच्या होड्या करून या नदीच्या पाण्यावर तरंगत सोडत आहे आणि त्याच्या मनात उठणारे विचार या कवितेच्या रूपाने कवीने मांडलेले आहेत. इन सेकंड स्टांजा, दुसऱ्या उतार्यामध्ये कवी म्हणतात, ग्रीन लिव्ज अ फ्लोटिंग, कॅसल्स ऑफ द फॉर्म. हिरवे हिरवे पानं हे पाण्यावर तरंगतात आणि पाण्यावर वाहणारे जो फेस आहे त्या फेसाचे राजवाड्यासारखे आकार तयार होतात. कॅसल्स म्हणजे राजवाडा. सुंदर इमारतीसारखे ते फुगे तयार झाल्यासारखे त्या फेसाचे दिसतात. बोट्स ऑफ माइन बोटिंग, व्हेअर विल ऑल कम होम. आणि मी ज्या कागदाच्या होड्या सोडत आहेत त्या कुठपर्यंत दूरवर वाहत जातील आणि कधी त्या कुठपर्यंत पोहोचतील असा प्रश्न या मुलाच्या मनामध्ये निर्माण होतो. इन थर्ड स्टांजा, तिसऱ्या कवितेच्या उतार्यामध्ये कवी म्हणतात, ऑन गोज द रिव्हर
अँड आउट पास द मिल. नदी पुढे वाहत वाहत जाते आणि ती एका मिल म्हणजे इथे गिरणी म्हणूया आपण, पिठाची मोठी गिरणी, त्याच्या जवळून नदी वाहत वाहत पुढे निघते. अवे डाऊन द व्हॅली म्हणजे खोल दरी, म्हणजे पुढे वाहत जाऊन ती खाली खोल दरीतून पुढे जाते. अवे डाऊन द हिल म्हणजेच टेकडीवरून सुद्धा खाली वाहत जाते, म्हणजे दऱ्या खोऱ्यातून ती नदी पुढे पुढे वाहत जाते. अँड इन द लास्ट स्टांजा अवे डाऊन द रिव्हर 100 miles or more. ही नदी सतत पुढे वाहत जाते कुठपर्यंत, अगदी शेकडो मैल अंतरापर्यंत किंवा त्याच्यापेक्षा जास्त अंतरापर्यंत वाहत जाते. ऑल द लिटल चिल्ड्रन शॅल ब्रिंग माय बोट्स ॲशोर. आणि तिथं पुढे वाहत गेल्यानंतर तिथं काठावर असणारी छोटी छोटी मुले ही माझ्या होड्यांना किनाऱ्यावरती घेऊन येतील, असा विचार तो छोटा मुलगा करत आहे ज्यानं या कागदी होड्या पाण्यावरती सोडलेल्या आहेत. R.L. स्टीव्हन्सन हे या कवितेचे कवी आहेत. त्या छोट्या मुलाच्या विचाराच्या रूपाने, त्याच्या कल्पनेच्या रूपाने त्यांनी कविता सादर केलेली आहे. उतार्याचे अर्थ समजून घेतले, सुंदर चालीवर कविता म्हणली, चित्रवाचन केले. नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडलेला असेल तर या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा. रूट केअर राजू चॅनलवरील सर्व अभ्यासपूर्ण व्हिडिओ पहा. चला पुन्हा एकदा भेटूया नवीन शैक्षणिक व्हिडिओसह. तोपर्यंत सी यू, गुड बाय.